हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर परवाच मी कुल्फी फालुद्याचा केक केला होता आणि तो केकचा जो वरचा भाग असतो तो मी काढून घेतलेला आहे आणि तो काढलेल्या भागापासूनच मी किती छान पेस्ट्री बनवते, ग्लास पेस्ट्री बनवणार आहे. तर याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. जी केकची छोटी लेअर आहे त्याला मी शुगर सिरपनी सोप करून घेतलेला आहे आणि ते काचेचा ग्लास घेतलेला आहे. जी पाइपिंग बॅग असते त्याच्यामध्ये मी थोडासा येलो कलर घालून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये क्रीम घातलेली होती. तर एक लेअर आपल्याला क्रीमची द्यायची आहे अगोदर. त्याच्यानंतर जो केकचा भाग आहे तो आपल्याला केक त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे एक लेअर क्रीमची आणि दुसरी लेअर आहे ती केकची घालून घ्यायची आहे. प्रत्येक वेळेस आपण केक करताना थोडासा केकचा भागही शिल्लक राहिलेला असतो आणि थोडीशी क्रीमही शिल्लक राहिलेली असते. तर अशा प्रकारच्या पेस्ट्री केल्या तर मुलं खूप आवडीने खातात. तर बघा इथे किती छान पेस्ट्री अशी तयार होते. ह्याच्यावरती आता मी थोडंसं कुल्फी फालुद्याचं फ्लेवर आहे ते घालून घेते. कुल्फी फालुद्याचं फ्लेवर घातल्यानंतर आणि एकदा आपल्याला परत क्रीमची लेअर घालून घ्यायची. फक्त 2 मिनिटांमध्येच आपली डिझायनर पेस्ट्री अशी तयार होते. किती छान पेस्ट्री तयार होतात होते बघा. तर अशा प्रकारची पेस्ट्री मी तयार केली. किती छान दिसते बघा. अजूनच खूप सुंदर दिसण्यासाठी तर माझ्याकडे एक आईस्क्रीमचा कोन होता, तोही ह्याच्यावरती मी आता घालून घेते. आईस्क्रीमच्या कोनमध्ये थोडीशी आपल्याला क्रीम घालून घ्यायची. क्रीम घालून हा कोन आपल्याला आता ह्या केकवरती म्हणजे पेस्ट्रीवरती लावून घ्यायचा आहे. खूप छान अशी दिसते ही पेस्ट्री. तर तुम्हीही अशा प्रकारची पेस्ट्री नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा झाला आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आज बनवलेली ग्लास पेस्ट्री कशी वाटली तुम्हाला? आवडली का? आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण तुमच्या भेटूया. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू फॉर वॉचिंग.